फ्रेंड्स, अशा प्रकारे आपले मूग डाळीचे चिप्स तयार झालेले आहेत। मस्त असे कुरकुरीत छान कलर पण आलेला आहे आणि लहान मुलांना तर खूपच आवडते। तुम्ही बघू शकता किती क्रिस्पी असे झालेले आणि ते पण फक्त मूग डाळ आणि गव्हाचे पीठ। चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया। आज आपण इथे पाहणार आहोत की मुगाच्या डाळीपासून चिप्स कसे केले जाते। तर मी इथं या वाटीने 1 वाटी मुगाची डाळ भिजत घातली होती 3 ते 4 तास। आता मी यामधून सगळं पाणी काढून घेते आणि मग नंतर आपल्याला मिक्सर मधून काढून घ्यायचं आहे। मी पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे, आपल्याला याच्यामध्ये काहीच पाणी नाही ठेवायचं। आता मी मिक्सर मधून काढून घेते। आपण पीठ बारीक करून घेतलेलं आहे। आता आपण पीठ मळून घेऊया। त्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते बघूया। मी या वाटीने 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। चाट मसाला, तेल, लाल तिखट, हळद, ओवा, कलोंजी, तीळ, कलोंजीऐवजी आपण तिळाचा पण वापर करू शकतो, जिरेपूड आणि धनेपूड, मीठ। चला आता आपण मळून घेऊया पीठ। मुगाची डाळ वाटून घेतली आहे, ती मी आता एका डिश मध्ये घेते। यामध्ये तिखट वगैरे तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता। धनेपूड, जिरेपूड, मीठ, हळद, कलोंजी, ओवा आहे तो छान असा मळून घ्यायचा आहे। त्यातला स्मेल आहे तो चिप्स मध्ये आपल्या उतरतो। आता चाट मसाला टाकते, तेल टाकून घेऊया। आता हे छान मिक्स करून घ्यायचं। आता हे छान मिक्स झाल्यावर आपण जे गव्हाचं पीठ घेतलं आहे ते टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये। आपल्याला यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाहीये पीठ मळून घेताना। 1 वाटी मुगाच्या डाळीला बरोबर 1.5 वाटी पीठ लागलेलं आहे। थोडंसं तेल लावून घेते। छान घट्ट असा गोळा तयार झालेला आहे। आता आपण याला 10 मिनिट असं रेस्ट होण्यासाठी ठेवणार आहोत। 10 मिनिट झालेले आहेत। आता आपण त्याचे गोळे करून घेऊया छोटे छोटे। तयार झालेले आहेत।
आता आपण एक एक पोळी लाटून घेऊया. छान लाटून घ्यायचे. आपल्याला याला तेल किंवा पीठ लावायची गरज नाहीये. छान पातळ लाटून घ्यायचं. आता याला आपण या चम्मचनी असे होल पाडणार आहोत, जेणेकरून चिप्स आहेत ते फुगणार नाही. आता कट करून घेऊया. हे प्लेटमध्ये काढून घेऊया. पूर्ण पोळी आपल्याला अशाच लाटून घेऊन कट करायचे आहेत. आता आपण तळून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. आपण आता तळून घेऊया. जास्त लालसर नाही होऊ द्यायचे आपल्याला. आता काढून घेऊया. कमी गॅसवरच छान तळू द्यायचे. तळायला जास्त वेळ पण लागत नाही याला. अशा प्रकारे मस्त असे कुरकुरीत मूग डाळीचे चिप्स तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे आणि मस्त कुरकुरीत पण झालेले आहे. तुम्हाला मी दाखवते. छान कुरकुरी झालेले आहेत. तुम्ही याचा स्नॅक्स म्हणून पण वापर करू शकता. हे सॉस सोबत किंवा चहा सोबत पण खाऊ शकतो. खूप कमी वेळेत ही रेसिपी तयार होते, घरी असलेल्या उपलब्ध साहित्यामध्ये. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर एक वेळेस नक्की ट्राय करून बघा आणि तुमचा अनुभव आमच्याशी शेअर करा. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.